नमस्कार मित्रांनो, पूजास रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। पालेभाजी खाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे। पालेभाजी म्हटलं की आपल्या समोर एक नाव येते, ते म्हणजे शेपू। आज आपण शेपूची भाजी कशी करायची ते बघणार आहोत। तर त्यासाठी मी इथे एक जोडी शेपू निवडून धुवून अशी बारीक चिरून घेतलेली आहे। त्याचबरोबर 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत। 2 टेबलस्पून मुगाची डाळ अर्धा तास धुवून पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे। 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। गॅसवरती मी एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल सुद्धा गरम करून घेतलेलं आहे। तर सर्वात अगोदर आपण त्यामध्ये लसूण टाकून घेऊया, हिरवी मिरची। आता आपण हे दोन्ही जिन्नस मिनिटभर परतून घेऊया। मिरची आणि लसूण आपण परतून घेतलेला आहे। आता आपण यामध्ये मुगाची डाळ काढून घेऊया आणि ही सुद्धा आपण तेलावरती 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घेणार आहोत। मुगाची डाळ इथे मी परतून घेतलेली आहे। आता आपण धुवून घेतलेली शेपू यामध्ये काढून घेऊया आणि ही सुद्धा यामध्ये एकजीव करून घेऊया। शेपू आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलेली आहे। आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया। मीठ टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत, जेणेकरून मीठ या भाजीमध्ये व्यवस्थित सर्व जागी पसरलं जाईल। या प्रकारे आता पाणी न टाकताच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे। तर स्लो गॅस करून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजी आपली व्यवस्थित शिजली जाईल। साधारणतः 3 ते 4 मिनिट झालेले आहेत। तर झाकण उघडून बघूया। हे बघा, आपल्या भाजीला पाणी सुटलेलं आहे। तर ह्या पाण्यावरतीच आपण ही भाजी आणखीन 4 ते 5 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत आणि डाळ आपण अगोदरच भिजवून घेतलेली आहे, त्यामुळे डाळ सुद्धा लवकर शिजायला मदत होते। तर पुन्हा आपण झाकण ठेवून घेऊया। साधारणतः 4 ते 5 मिनिट झालेले आहेत। आपण झाकण उघडून बघूया, डाळ शिजली आहे की नाही ते आपण चेक करणार आहोत। हे बघा, इझिली डाळ तुटली जातीये, म्हणजे इथे आपली भाजी शिजलेली आहे। तर गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपली झटपट शेपूची भाजी बनवून तयार झालेली आहे। शेपूची भाजी खाल्ल्याने आपल्याला अनेक फायदे होतात। शेपूची भाजी खाल्ल्याने पचनक्रिया सुधारण्यास आणि पोट साफ राहण्यास मदत होते। शेपूच्या भाजीचा येणारा तो विशिष्ट वास यामुळे अनेक जण ही भाजी खाणे टाळतात, पण तरीही ही भाजी खाल्ल्याने आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते। आज आपण महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीची शेपूची भाजी कशी करायची ते पाहिले। आजची आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।